नमस्कार, मी भरत मुकुंद तामणकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे आलेले आहेत सौ शोभा विठ्ठल तायडे, ज्या कल्याणला राहतात आणि त्यांनी आता नुकतीच परिक्रमा पूर्ण केली आहे, पायी पूर्ण 3,500 किलोमीटरची. तर त्यांच्या परिक्रमेच्या अनुभवाविषयी त्यांच्याशी आपण आज बोलणार आहोत, त्यांच्याशी आपण आज गप्पा मारणार आहोत. तर त्यांचं स्वागत करण्यापूर्वी जी नेहमी तुम्हाला मी विनंती करतो तीच परत करत आहे. आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तसंच मी QR कोड देणार आहे स्क्रीनवर, ज्यांना पण चॅनलला हेल्प करण्याची इच्छा आहे त्यांनी जरूर करावी. तर ताईंचं स्वागत करूया आपण आपल्या चॅनलवर. नमस्कार ताई, भारत भ्रमंती चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार. नर्मदे हर. नंतर त्यांनी मला गाडीत बसवलं आणि आश्रमामध्ये अगदी सुखरूप नेऊन सोडलं. आश्रमात गेल्यानंतर त्यांनी तिथे खूप हॉर्न वाजवला. मग आश्रमातली लोक आली, त्यांनाही कळलं की काहीतरी गडबड आहे. मग नंतर काही परिक्रमावासी पण आले, आश्रमातली 1-2 जण आली. नंतर मला खाली उतरवलं, आश्रमात नेलं. कोणीतरी माझी बॅग पण नेली आश्रमामध्ये आणि मला तिथे छान सुखरूप नेऊन पोहोचवलं. मी तिथे गादीवर बसले आणि मग मी तिथे पडले. म्हणजे अगदी मैयाने मला सुखरूप जागेवर नेऊन सोडलं की आता हे आश्रमवाले तुम्हाला बघतील. आणि मग अशी गोष्ट ती झाली त्या दिवशी. आणि तिथे मग नंतर तिथल्या महंतांनी मला काही जाऊ दिलं नाही. म्हणाले आज आप आराम करो और कल भी ज्यादा नहीं चलना, 8 किलोमीटर पे आगे आश्रम है, वहीं पे रुक जाना, आराम से उठना, ठंडी बहुत है. आणि त्याच रात्री इतकी प्रचंड थंडी होती, म्हणजे अगदी हाईटच होती त्या रात्री. शिवरात्रीच्या दिवशी दिवसभर कडकडीत ऊन होतं आणि रात्री प्रचंड थंडी होती. आणि मी त्याच दिवशी जॅकेट देऊन टाकलेलं होतं. अशी त्या जॅकेटची गंमत झाली. आपण जीवनामध्ये सुद्धा अशा गोष्टी सोडायला पाहिजे. ती परिक्रमा आपल्याला शिकवते. हो, नक्कीच. जे खरंच आपण वजन घेऊन चालतो, फार गोष्टींचा सगळा संग्रह करून, गोष्टींचं, विचारांचं, माणसांचं सगळंच वजन घेऊन चालतो. विचारांचं, दुसऱ्याबद्दलचे विचार, द्वेष किंवा जे आहे ते पण असं सोडत जायला पाहिजे. जसं पाठीवर ओझं तसं मनावर पण ओझं आहे विचाराचं. ते पाठीवरच्या ओझ्यामुळे आता एक गोष्ट आठवली की आपल्याला असं वाटतं की आपली बॅग जर कोणीतरी घेऊन गेलं, बॅग घेण्यासाठी जर कोणी मदत केली तर आपण फास्ट चालू, म्हणजे जरा आपला चालण्याचा स्पीड वाढेल असं आपल्याला वाटतं. पण असं काही नसतं. कारण इतक्या दिवसानंतर तुम्हाला इतकी सवय झालेली असते त्या बॅगेची की तुमचा स्पीड जो जसा असतो तो तसाच असतो. कारण माझ्या बरोबर एक MP चे प्रभू होते आणि एक यवतमाळची कविता होती. आम्ही थोडे दिवस सोबत चालत होतो. तर एकदा मी खूप थकले होते, तर ते बाबा मला म्हणाले, मैयाजी दे दो आपका बैग में थोडी देर लेता हूँ. त्यांनी स्वतःची बॅग पाठीवर आणि माझी बॅग छातीवर पुढच्या बाजूने घातली आणि ते थोडा वेळ चालत होते. नंतर त्यांनी बघितलं की मी अजून मागेच आहे भरपूर. नंतर मग ते थांबले. नंतर मी तिथे आल्यावर मला म्हणाले की मैयाजी बैग तो मैंने ले लिया, लेकिन आप तो वैसे ही चल रहे हो. नंतर नकळत माझ्या लक्षात आलं कि मी त्यांना बोलले सुद्धा. म्हटलं बाबाजी आपने बैग ले लिया, बैग में हमारी मैया है, आपने हमारी मैया ही आपके साथ ले ली, तो हम में शक्ति कहाँ से आएगी. नंतर ते सुद्धा हसायला लागले. ते म्हणाले बात तो सही कही आपने. असे काही प्रसंग बरं, खूप काही गोष्टी घडत असतात. एवढे दिवसाचा प्रवास आहे, त्यात किती घटना घडल्या, खूप साऱ्या घटना घडत असतात. एकदा तर भूक लागलेली, काय म्हणजे कळत नव्हतं आता काय आपण काय खायचंय. तर हरभऱ्याची शेती लागलेली, चने का खेत. आणि तिथे ते बाबा दिसले. ते कदाचित ते शेत त्यांचंच होतं. त्यांना म्हटलं बाबाजी नर्मदे हर. बोले नर्मदे हर. माझ्या चेहऱ्याकडे बघून काय माहिती त्यांना काय वाटलं. बोले भूक लगी है. अगदी केविलवाणा चेहरा होतो माणसाचा भूक लागल्यावर. कोणाकडे बोलू आणि काय कोणाकडे बोलायचं. अहो पण तुम्हाला मानवी आकृती दिसली तर तुम्ही बोलणार. तुम्हाला कित्येक मैल चालताना काही दिसतच नाहीये, तुम्ही बोलणार कोणाला की तुम्हाला भूक लागली. मग तुमच्याकडे एकच पर्याय उरतो, नर्मदाबाईला सांगायचं मला भूक लागली आहे. कारण बाकी कुणी नाही, पण ती आपलं ऐकते.
मग त्या बाबाजींनी त्या शेतातले हरभऱ्याची झाडासकटच ते थोडे हरभरे काढून दिले. बॅगेत थोडा गुळ होता आणि आपण खरं म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये फुटाणे आणि गुळ खाल्लेला असतो आणि त्याच फुटाण्याचं रूप म्हणजे ओले हरभरे. त्या दिवशी मी ओले हरभरे आणि गुळ खाल्लाय. म्हणजे तुम्हाला परिक्रमेत भूक लागल्यावर तुम्हाला जे समोर येईल ते तुम्हाला खायचं आणि आनंदाने खायचं. खरं म्हणजे माईचा प्रसाद समजून ते खायचं. गोड पण लागतं कारण तेव्हा तशी भूक पण लागलेली. हो, मी दादाधुनींच्या एका आश्रमामध्ये होते. ते गावाचं नाव मला आता नेमकं आठवत नाहीये. तर त्या गावाला 3 आश्रम होते. 3 आश्रम होते. तर आधीचे 2 मी सोडून दिले कारण तेव्हा 3:30 पावणे 4 झाले होते. म्हटलं आता एवढ्या लवकर थांबण्यात काही मजा नाही, आपण पुढच्या आश्रमला जाऊ शकतो. तर मी शेवटच्या आश्रमाला थांबले. तर तो होता दादाधुनीचा आश्रम आणि त्याच्या बाजूला गोठा सुद्धा होता. तर तो आश्रम, ते दादाधुनीच्या आश्रमाची एक शाखा होती खरं म्हणजे छोटीशी, पण तो इतका प्रचंड वाईट अवस्थेत आश्रम होता आणि तिथल्या आश्रमातल्या लोकांची वागणूक सुद्धा फारशी छान नव्हती. म्हणजे अक्षरशः तिथे जिथे आम्ही आसन लावले होते परिक्रमावासियांनी, तिथे जवळच गाई म्हशी फिरून गेलेल्या, अगदी शेण होतं, मुंग्या होत्या, माकोडे होते, डास होते आणि खूप अस्वच्छ. किती दिवस झाले तो आश्रम झाडलेला नव्हता. अगदी सगळ्या दूर जाळे लोंबकळत होते. तशाही अवस्थेत काही परिक्रमावासियांनी आसन लावलं होतं, पण मला ते अस्वच्छ वाटलं. मी आपलं बॅग ठेवली, ते सगळं झाडून घेतलं, पुसून घेतलं आणि नंतर तिथे खरं म्हणजे काही लोक त्यांनी कामाला ठेवलेली होती. तर मी त्यांना म्हणाले, बाबाजी आपके यहाँ परिक्रमावासी और जानवर इसमें कुछ खास अंतर नहीं दिख रहा. त्यांना ते माझं बोललेलं आवडलं नाही. ते माझ्याकडे रागाने बघायला लागले. मी त्यांना बोलले, अगर हमसे बोलने में कुछ गलती हो गई हो तो माफ करना. बोले नहीं ऐसा नहीं है, मैं अभी करने ही वाला था. आता खरं म्हणजे परिक्रमावासी तुमच्याकडे येतच असतात, तुम्ही ते आधीच क्लीन करायला हवं होतं. पण ठीक आहे, आपण संयम ठेवूया आणि कदाचित ते काम माईने माझ्यासाठी ठेवलं होतं म्हणून मी ते केलं. मला त्याच्याबद्दल काहीच अडचण नाही. ते केलं. त्यानंतर संध्याकाळी त्यांनी जेवायला हाक मारलं आणि त्यांनी त्याच्या आधी विचारून गेले की किसी का व्रत आहे क्या. त्या दिवशी एकादशी होती. तर मी त्यांना अगदी हात वर करून सांगितलं की हमारा व्रत आहे, माझी एकादशी होती. तर जेवताना त्यांनी जेव्हा ताटं वाढायला सुरुवात केली तेव्हा त्यातले एक बाबा अगदी तारसप्तकातल्या सुरात म्हणायला लागले की यहाँ व्रतवासियों के लिए कुछ नहीं है, भोजन मिलेगा, आपको खाना होगा तो खाओ. आता मी पूर्णपणे आम्ही जेवायला बसल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं. आधी तर एक जण वेगळाच विचारून गेला, त्यामुळे मी जेवायला बसले. बसल्यानंतर ते असं म्हणायला लागले. मग मी आपला नमस्कार केला, माझं ताट उचललं कारण म्हटलं आपली एकादशी आहे आणि मी जायला लागली. जायला लागल्यानंतर त्यातल्या आणखी एका बाबांनी मला आवाज दिला, मैया जी बैठ जाओ. बोले आपका व्रत आहे. मी त्यांना बोलले हा. बोले बैठ जाओ. मग त्यांनी आत जाऊन एक पपई कापला. तो बऱ्यापैकी कच्चाच होता आणि तो पपई मला कापून आणून दिला. मी पपई खायला लागले. तो पपई खावत नव्हता, पण भूक प्रचंड लागली होती, त्यामुळे तो अगदी खोबऱ्यासारखा पपई खाल्ला त्या दिवशी. आणि नंतर त्यांना माझ्या चेहऱ्यावर दिसलं की काय माहित नाही, कारण पपई अजिबात गोड नव्हता. कच्चा पपई गोड कसा लागणार. मग त्या बाबाजींनी मला अगदी मुठभर गुळ आणून दिला आणि एक नवीन कॉम्बिनेशन म्हणून मी त्या दिवशी पपई आणि गुळ खाल्लाय. पपई आणि गुळ खाल्ला, त्यावर पाणी पिले आणि ती रात्र छान पार पाडली. बरोबर. परिक्रमेत जे मिळेल तुम्हाला ते आनंदाने स्वीकारायचं, दिवस साजरा करायचा. परिक्रमेला जायचं ठरल्यानंतर तुमच्या घरच्यांनी तुम्हाला कशी काय परमिशन दिली, त्याबद्दल काय झालं ते सरस. घरच्यांची परमिशन खरं म्हणजे मी अशा घरात लग्न करून गेले की तिथे मी आणि माझे मिस्टर
ऍक्च्युली आम्ही काहीतरी गोष्ट ठरवल्यानंतर एकमेकांना सांगतो, ही सवय आम्ही आधीपासून ठेवली. आम्ही परमिशन नाही घेत, आम्ही सांगतो की मी हे असं करणार आहे. त्यामुळे तीच सवय लागलेली आहे आम्हाला. आणि एक मुलगा एक मुलगी आहे. मुलगी डॉक्टर आहे, मुलगा MSc झालेला आहे. तर आमच्या घरातलं वातावरणच असं आहे की आम्ही चौघही आजही काहीतरी प्रत्येकाने आपलं आपलं ठरवल्यानंतर आम्ही ते फक्त एकमेकांना सांगतो की मी हे असं करणार आहे. म्हणजे परवानगी आमच्याकडे कोणी कोणाला मागतच नाही असं म्हटलं तरी चालेल. तर मुलींना काही वेगळं ठरवलेलं असलं तर ती सांगते की पप्पा मी असं करणार आहे, मम्मी मी असं करणार आहे. मुलाने काही ठरवलं तर तो आम्हाला सांगतो. म्हणजे असं म्हणता येईल आपल्याला की बाकीच्या 3 लोकांनी तुम्हाला होच म्हणायचंय, आपण फक्त सांगायचं काम करायचंय आणि त्यांनी सगळ्यांनी नकळत तुम्हाला पाठिंबाच द्यायचा. तर आमच्या घरातलं तसं वातावरण हे असं आहे. यांना मी सांगितलं की मला परिक्रमाला जायचंय, तर ते म्हणले ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्हाला परमिशन घेताना काहीच अडचण नाही, परमिशन घेताना तशी काही अडचण नाही. बरोबर. फक्त जेवणाचं एक असतं जनरली, तर त्यासाठी आमच्या ज्या मावशी आहेत त्यांनी खरोखर म्हणजे छान मदत झाली मला त्यांची. तर त्या बाकीची कामं पण करतात, पण मी परिक्रमेला येणार म्हटल्यावर त्यांना त्याच्या आधीच 2-3 महिने आधीपासूनच त्यांना स्वयंपाकही करायला सांगितला होता घरचा, म्हणजे घरातल्यांनाही त्यांची सवय व्हावी. आणि मिस्टरांनाही कुकिंग आवडतं, त्यामुळे त्यांनाही काही वेगळं खायचं असलं तर तेही आवडीने किचनमध्ये जातात करायला, मुलगीही जाते करायला. त्यामुळे जेवण बनवणं किंवा मी नाहीये तर जेवणाचे हाल होणं हा काही फार मोठा प्रश्न नव्हता माझ्या घरात. त्यामुळे ते छान पार पडलं. आता काही आध्यात्मिक अनुभवाबद्दल आपण बोलूया. या परिक्रमेने तुमच्या आध्यात्मिक जीवनात काय बदल घडवले? आध्यात्मिक जीवनात बदल असा झालाय की खरं म्हणजे मी वारकरी घरातली. वारकरी. आणि आमच्या 7 पिढ्यांमध्ये नॉनव्हेज कोणाला माहित नाही. आणि माझं लग्न अशा घरात झालंय की तिथे सगळेजण सगळं खातात. तर पण मिस्टरांनी मलाही कधी फोर्स केला नाही, त्यामुळे मी अजूनही पूर्णपणे शाकाहारी आहे. मुलंही खातात माझी दोघं आणि मिस्टरही खातात. घरात आमच्या शिजत नाही, बाहेरून येतात. तर मी लहान असताना मी बघायची माझे आजी आजोबा पंढरीच्या वारीला जायचे आणि चालत जायचे. आणि आमच्या आजोबांचं विठ्ठलावर इतकी श्रद्धा होती की दिवसभर त्यांचं आपलं विठ्ठल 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 चालू असायचं. म्हणजे खूप छान सांगायची गोष्ट म्हणजे आमचे आजोबा जेव्हा वारले तेव्हा गावातून त्यांची मिरवणूक काढली गेली होती आणि फारसं कोणी रडलं नव्हतं, कारण ते थोडं संत टाईप होते. आणि विठ्ठलाच्या देवळासमोर त्यांच्या शवाला तिथे चिरशांतीसाठी 1 मिनिटभर ठेवलं गेलं होतं. आणि पूर्ण गावातून म्हणजे जशी मिरवणूक काढली जाते तशी त्यांची शवयात्रा काढली होती. आणि हे सगळं मला माहित होतं. आणि लहानपणापासून म्हणजे माहेरी तर हे सगळं असं प्रस्त होतं, परंतु मी संसारात जगताना तसं फार पूजा अर्चा देवदेव वगैरे याच्याशी माझा फारसा काही संबंध नव्हता. कारण मिस्टर नोकरी निमित्ताने बाहेर होते, त्यामुळे मुलांकडे लक्ष देणं हे एक जबाबदारी माझ्यावर होती. तर त्या अनुषंगाने मी म्हणजे मुलांचे कधी क्लास, मग शाळा, मग अदर ऍक्टिव्हिटीज, मग त्यानंतर त्यांचं उच्च शिक्षण, मग तिकडे थोडं लक्ष देणं, या सगळ्या याच्यात मधला काळ कसा गेला भरकन ते एवढं लक्षात नाही आलं. परंतु नंतर कालांतराने माझं वाचन तसं भरपूर होतं, वाचनाची आवड होती. आमच्या गावी लायब्ररी आहे आमची आणि तिथे जवळजवळ 6,000-6,500 पुस्तकं आहेत. तर त्यातली मिस्टरांनी तर ऑलमोस्ट सगळी पुस्तकं वाचलेली आहेत आणि मी त्यातली जवळजवळ 5,000 पुस्तकं वाचलेली, जी मराठी आहेत ती मी सगळी वाचली. तर वाचन प्रचंड आहे, पण अध्यात्माचं वाचन नाही, कारण देवाशी माझा काही फारसा संबंध नव्हता, त्यामुळे अध्यात्माकडे अजून गेलेच नव्हते. पण वेद वाचून झालेले, वेद असे वाचले की नकळत वाचले घेतले, जस्ट क्युरिओसिटी म्हणून. बाकी अदर पुस्तकांचं वाचन चालूच असायचं.
पण मग झालं असं की आता मला परिक्रमेत एक बाबा भेटलेले. तर त्यांचं अध्यात्मावरचं प्रचंड नॉलेज बघून मला शॉक व्हायला झालं. आणि त्यांचं फारसं शिक्षणही नव्हतं. तर मी त्यांना विचारलं पण की बाबा मी काय वाचू, मला थोडं अध्यात्म वाचायचं आहे आता, तर मी काय वाचू. मग त्यांना जेव्हा मी माझा हा वारसा सांगितला असा असा, तर ते मला म्हणाले ताई तुम्ही खूप मोठ्या घरातले आहेत. तर म्हणे मी त्यांना सांगितलं की मी वेद वाचलेले. तर तेच मला नमस्कार करायला लागले. ते म्हणाले तुम्ही म्हणतायत की तुम्ही अध्यात्म काही वाचलं नाहीये, अहो तुम्ही शिखर गाठलंय म्हणे. म्हटलं बाबा पण मी ते नकळत गाठलंय, मला त्यातला फारसा अर्थही कळला नाही, जस्ट क्युरियोसिटी म्हणून ते वेद माझ्याकडून वाचले गेले. तर ते म्हणाले, मग त्यांनी मला सांगितलं काय काय वाचायला पाहिजे. म्हणजे मला त्या व्यक्तीचं, त्या बाबांचं खरंच खूप कौतुक वाटतं की तुकारामाचे अभंग, ज्ञानेश्वरी त्यांच्या जिभेवर रेंगाळते. एवढं वाचन, हो, एवढं त्यांचं प्रचंड वाचन आहे. म्हणजे त्यांना त्या ज्ञानेश्वरी मधलं, त्या तुकारामाच्या अभंगामधलं प्रत्येक अभंग, त्या अभंगाचा अर्थ, ते सगळं अगदी चांगदेव 65 पासून सगळं त्यांच्या जिभेवर रेंगाळत आहे. मुखोद्गत आहे सगळं. काय मग आपण म्हणतो ना की जेव्हा आपण एखादा निर्णय घेतो की आपल्याला आता ह्या वाटेने जायचं आहे, तर त्या ती वाट तुमची सफल करण्यासाठी, तुम्हाला त्या वाटेवर जाण्यासाठी, त्या शिखरावर पोहोचण्यासाठी योग्य व्यक्ती बरोबर तुम्हाला मिळते. तर अध्यात्माच्या रूपाने मला ते बाबा भेटले. मला अजूनही आम्ही संपर्कात आहोत. म्हणजे प्रचंड आनंद झाला मला. म्हणजे तुम्ही जास्त आध्यात्मिक नसून सुद्धा तुम्ही परिक्रमा केली, ही पण मोठी गोष्ट आहे. तेच आश्चर्य वाटत होतं सगळ्यांना. म्हणजे मी आणि परिक्रमा म्हणजे काही समीकरणच जुळत नाहीये म्हणे, तू आणि परिक्रमा. तेच ही सगळ्यांना खरं म्हणजे एक शॉक ट्रीटमेंट होती. बरोबर. नर्मदा मातेबद्दल तुमची भावना किंवा तुमचा अनुभव काय आहे आता परिक्रमा झाल्यानंतर? नर्मदा मातेबद्दलचा अनुभव किंवा भावना काय आहे? म्हणजे नर्मदा माता म्हणजे काय वाटतं आता तुम्हाला त्याच्याबद्दल? एकाच वाक्यात सांगू शकते मी की आईच्या गर्भात 9 महिने बाळ असतं, नंतर ते कायम आईशी जोडलं गेलेलं असतं. त्याचप्रमाणे मी 141 दिवस नर्मदा मातेच्या गर्भात वाढले आणि आता पुढे मी तिचीच होऊन राहणार आहे, कायमची. एकाच वाक्यात सगळं आलं आणि आयुष्याचं सोनं झालं. बरोबर. आईच्या जागी तुम्ही आता नर्मदा मातेला बघता, असं त्याचा अर्थ आहे. परिक्रमेच्या दरम्यान तुम्हाला कधी दैवी अनुभव आला का? दैवीय वाटणारा, म्हणजे तेव्हा तर समजत नाही, पण नंतर असं वाटतं की हा दैवी अनुभव होता, असा कुठला अनुभव आहे? तसं एकदा मी आणि ममराज बाबा सोबत असताना शेतातून आम्ही चालत होतो. तर चालता चालता माझाच पाय, ती गव्हाची शेती खूप उंच होती खरं म्हणजे, तर खाली काही पिकं पडलेली होती आणि त्याच्यावरूनच परिक्रमावासी जात होती. मी आपली तसेच निघाले, पण उजवा पाय कुठेतरी अडकला आणि डाव्या पायाचा तोल गेला. डाव्या पायाचा तोल गेल्यानंतर झालं असं की मला कळत होतं की मी आता फोर्समध्ये खाली पडते. तर मला असं वाटलं की आता मी चेहऱ्यावर पडणार आणि आता नाक फुटणार. अगदी असं म्हणजे 100% असंच वाटत होतं की आता नाक फुटणार. तेवढ्यात मी केलं काय की थोडा चेहरा मागे घेतला आणि चेहरा मागे घेण्याच्या नादामध्ये अजून फोर्सने पडले मी आणि उजव्या पायाचा गुडघा फुटला. ते सगळं प्रेशर जे आहे त्याला गुडघ्यावर, आणि ते गुडघ्यावर प्रेशर आलं त्यामुळे पाय प्रचंड दुखायला लागला. गुडघ्याची साल पण निघाली. तिथे खूप अगदी झोंबत होतं, काय करावं काही कळत नव्हतं. नंतर मी होती आणि सोबत एक बाबा होते. नंतर आम्ही पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर थोडा उंचावर आश्रम लागला. मग तिथे वर गेलो, ते बसलो. नंतर ड्रेस वर करून गुडघ्याची अवस्था चेक केली. ते पाण्याने धुतलं, बऱ्यापैकी खरचटलं होतं. आणि तिथे एक बाबा होते बसलेले. तर ते आमची विचारपूस करायला आले, परंतु
ते आमच्याशी विचारपूस करत होते, पण त्यांची भाषा आम्हाला कळत नव्हती आणि आमची भाषा त्यांना कळत नव्हती. आणि असं असूनही माझ्या सोबतचे जे बाबा होते ते त्यांच्याशी 15 मिनिटं बोलले. म्हणजे हे यांचं सांगताय आणि तो माणूस त्याचं सांगतोय आणि माझा पाय दुखतोय आणि मी बाबांकडे बघते की आता तुमचं आटोपलं असेल तर चला. मग नंतर तो माणूस गेला निघून. मी बाबांना बोलले की तो काय बोलत होता तुम्हाला कळत होतं का? म्हणे नाही. म्हटलं मग तरी तुम्ही बोलत होता? म्हणे मग मी काय बोलतोय ते तरी त्याला कुठे कळत होतं. आम्ही इतकं म्हणजे माझा पाय दुखतोय तरी आम्ही इतकं प्रचंड हसलो ना. म्हटलं बाबा माझ्या पायाला दुखापत झाली, तुम्हालाही माहितीये. म्हणे मग तेच जरा थोडस तुमचं माइंड चेंज व्हावं म्हणून मी बोलत बसलो म्हणे त्याच्याशी. परिक्रमेच्या दरम्यान तुमचा दिवस कसा चालायचा? म्हणजे सकाळी किती वाजता उठायचा, किती वाजता चालायला सुरुवात करायचा, मधलं जेवण कधी व्हायचं, संध्याकाळी कधी कुठल्या आश्रमात पोहोचायचं, साधारण दिवसाचा कसा प्रोग्राम असायचा तुमचा? दिवसाचा ठरलेला नियोजनाचा म्हणजे सकाळी साधारण 4च्या आसपास उठायचं, 4-4:30ला. आणि मग आपलं जे प्राथमिक जे काय असेल आपले कार्यक्रम ते सगळे आटपून पूजा अर्चा करून साधारण 6-6:15ला निघायचो. 6-6:15ला निघून थोडं चालल्यानंतर काय तुम्हाला जिथे जिथे चहाला आवाज देणार, बालबोकसाठी आवाज देणार तिथे तुम्ही थांबणार. मी साधारण हिवाळ्यात तर मी साधारण 12-12:30 वाजेपर्यंत चालायची. आणि त्याच्यानंतर आश्रम लागल्यानंतर तिथे जेवून थोडा रेस्ट करून परत 2 वाजता वगैरे निघायचं. कारण मधल्या काळात कपडे धुवायचे असायचे, ते वाळवायचे, थोडा आराम करायचा आणि पुढे निघायचं. हिवाळ्यात हे सगळं चालून गेलं, परंतु उन्हाळ्यात मग अजून थोडं लवकर उठायला लागलं. कारण उन्हाळ्यामध्ये तसा उजेडाही लवकर पडतो आणि दुपारी प्रचंड ऊन असल्यामुळे थोडं चालणं कमीच व्हायचं. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये थोडं लवकर उठायचो, थोडं लवकर निघायचो. ही गंमत म्हणजे एकदा आम्ही 5:15ला आम्ही एकदा निघालेलो. माझ्याबरोबर आणखी 2 परिक्रमावासी होते. आणि असं वाटलं की आता 5:15ला निघून आपल्याला कुठे चहा मिळणार नाही. पण झालं असं की आम्ही निघालो आणि पहिल्या 10 मिनिटातच एक शेतकरी बाबा आम्हाला भेटले, जे त्यांच्या मिरचीच्या शेताला पाणी सोडायला चालले होते. तर त्यांनी आम्हाला नर्मदे हर म्हटलं, आम्ही त्यांना नर्मदे हर म्हटलं. आणि अजिबात काहीच शक्यता नसताना ते बाबा म्हणाले, चलो पहिले चाय पी लो फिर आगे निकल जाना. इतकं हायसं वाटलं ना. सकाळी पहाटे म्हणजे चालताना निघायच्या आधी चहा मिळणं खूप मोठी गोष्ट होती. आणि त्या दिवशी आम्ही लवकर निघालो होतो. खरं म्हणजे अजिबात काही शक्यता नव्हती. असं वाटलं होतं गाव जागी झाल्याशिवाय काय मिळणार, गावाला जाग आल्याशिवाय आपल्याला चहा मिळण्याचे काही चान्सेस नाही. पण त्या दिवशी ते बाबा नेमके शेताला पाणी सोडायला निघाले आणि आम्हाला भेटले. बरोबर. आणि तुमची चहाची गरज आणि आमची चहाची तल्लफ भागली अगदी. नंतर तर असं झालं होतं ना की ते पुण्याचे बाबा होते माझ्यासोबत. आम्ही म्हणायचो की मैया आज काय करायचं, आज चहा घेणार का, की काय म्हणतात तिकडे मही म्हणतात तिकडे, दही ताक आणि दही आणि ताकाच्या मधला प्रकार मही, जरा घट्टसर. तर आम्ही आपसातच चर्चा करायचो की आज काय प्यायचं, चहा प्यायचा का मही. मग मी म्हणायचे नको, ऊन खूप आहे आज आपण मही पिऊया. आणि खरंच म्हणजे कोणीतरी पुढे आम्हाला थांबवायचं, मही पिओगे, आणि असं छान गोड स्माईल यायचं ना आमच्या चेहऱ्यावर की म्हणजे आपल्याला जे हवंय समोरून तेच विचारतायत. हा तिथे सगळ्यांचाच अनुभव आहे. तुम्ही मनात आणाल ते साधारणपणे मिळतं तुम्हाला थोड्या वेळातच. नर्मदा परिक्रमेने तुम्हाला जीवनाबद्दल कोणती मोठी शिकवण दिली? परिक्रमेने मला वैयक्तिक तसं म्हणायला झालं तर ही शिकवण दिली की आपण मानवी जन्मात आलो आहे आणि आपण आपले कर्म करायला आलोय. त्यामुळे इतरत्र लक्ष न देता स्वतःचे कर्म कसे चांगले होतील फक्त याकडे लक्ष द्यायचं. कारण निसर्गाने किंवा परमेश्वराने प्रत्येकाला आपले कर्म करण्यासाठी जन्माला घातलंय.
त्यामुळे आपण कोणाचे कर्मही सुधरवू शकत नाही आणि आपण त्यात काहीच करू शकत नाही. बरोबर. किंवा कुठल्या अडचणी असतील तरी आपण काहीच करू शकत नाही. बरोबर. होणाऱ्या गोष्टी होणारच आहेत. होणारच आहे. बरोबर. त्याच्यात वेळ आणि मेंदू खर्च करण्यापेक्षा आपली कर्म नाही, आपण आपली कर्म चांगली करूया. बरोबर. बरोबर. या प्रवासामुळे तुमचा स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा बदलला? या नर्मदा परिक्रमेमुळे तुमचा स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला का? आणि बदलला तर कसा बदलला? की बदलला नाहीये? नाही बदलला. हा, नाही, असं पण कारण आधीपासूनच मी तशी माझ्या मतांवर ठाम असते. हा, बरोबर. ज्यांना नर्मदा परिक्रमा करायची आहे त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? त्यांनी काय केलं पाहिजे? ज्यांना नर्मदा परिक्रमा करायची आहे त्यांना मी एकच सांगेल की शक्यतो कुठलीही भीती न बाळगता तुम्ही सरळ बॅग भरा आणि निघा. बॅग भरून निकाल पडो. बस बॅग भरा आणि निघा. कारण तुम्ही जितके प्रश्न निर्माण कराल तितका गोंधळ वाढत राहील. बरोबर. आणि तुम्ही एकदा सुपूर्द व्हा तिच्या. बरोबर. तुम्ही शंका कुशंका ठेवलात तर त्याचा त्रास तुम्हालाच होणार. त्यामुळे एकदा सुपूर्द झालं ना किती घेते काळजी. बरोबर. कसं आहे, आपण बऱ्याचदा आपलं बालपण किंवा तरुणपण किंवा आपल्याला आपली आई असेपर्यंत आपण किती निर्धास्त असतो की आई बघेल. मग ती आपली आईच आहे की ती बघेल. कारण आपण आणखी कोणालाही नाही सांगितलं तरी तिला निश्चित माहिती आहे की तुम्ही तिच्यासाठी आला आहात. आणि तिच्यासाठी जेव्हा म्हणजे आईचं लेकरू जेव्हा आईसाठी येतं तेव्हा कुठलीही आई आपल्या बाळाला त्रास होणार नाही याची पुरेपूर काळजी घेते. त्यामुळे चिंता करायची आवश्यकता नाही. कुठलेही प्रश्न डोक्यात आणू नका. अगदी बॅग भरा आणि छान निघा. जे होईल त्याला अगदी प्रामाणिकपणाने सामोरं जा. जसं असेल तसं. तुम्हाला अगदी खरंच मी सांगते की माझे कर्म म्हणा किंवा पूर्वसंचित म्हणा किंवा प्रारब्ध म्हणा, जे काय असेल ते, परंतु एकही रात्र माझी उपाशी गेली नाही. तुम्ही मला मगाशी म्हणाला होतात ना एक आठवणीतला की असं काही घडलं का की जिथे अजिबात काही शक्यता नव्हती. तो प्रसंग मला आता आठवला की मी होती, माझ्यासोबत बेलोंडीचे नाना होते आणि गुहागरचे विशाल म्हणून होते. बरोबर, आम्ही तिन्ही जण होतो. आणि झालं असं की पुढे 3 किलोमीटर आश्रम होता आणि संध्याकाळचे 5:30 वाजले होते. आणि मी त्यांना म्हणाले की मला आता पुढे चालणं शक्य नाहीये. तर म्हणे नाही, 3च किलोमीटर आहे, आपण जाऊया. म्हटलं नाही, मी इथे थांबणार, तुम्हाला जायचं असलं तुम्ही जाऊ शकता. म्हणे ताई तुम्ही इथे कुठे थांबणार, इथे काहीच व्यवस्था नाहीये. म्हटलं देऊळ आहे की, देव मला सांभाळेल आणि मी माईच्या भरोशावर आलीये, ती बघेल की मला. म्हटलं मला आता चालताच येत नाही, आता बस झाला, सकाळपासूनची आता एनर्जी, आजच्या दिवसाची एनर्जी फिनिश. बरोबर. म्हणे ठीक आहे, आता तुम्ही थांबतायत, तुम्हाला सोडून आम्ही नाही जाऊ शकत. तर खरोखर बऱ्यापैकी जंगलात ते देऊळ होतं आणि तिथे काहीच व्यवस्था नव्हती. पण आम्ही तिथे बॅगा ठेवल्यानंतर, पण देऊळ छान होतं, पाण्याची सोय होती महत्वाचं म्हणजे, आणि वॉशरूम पण होतं. तर तिथे ते पुजारी बाबा आले. आम्ही बॅग ठेवल्यानंतर थोड्या वेळाने ते आले. त्यांनी बघितलं की आम्ही आसन लावलंय. ते म्हणाले आप रुक सकते हो, यहाँ सो भी सकते हो, पानी है, सुबह नहा के आगे चले जाना, वॉशरूम भी है पीछे, लेकिन भोजन का कोई प्रबंध नहीं है. तर आम्ही त्यांना म्हणालो ठीक आहे, कोई बात नाही. मग आम्ही एकमेकांना विचारलं की जवळ काही आहे का. तर एक 2-3 दिवस आधीच आम्ही काय माहित नाही काय सुचलं होतं, आम्ही एक पातेलं घेतलं होतं विकत. चालताना एक भांडीवाला आम्हाला भेटला, एक पातेलं घेतलं होतं आणि अगदी छोटं छोटं चहा आणि साखरेचे पाऊच घेतले होते. तर मी त्या नानांना म्हणाले की नाना तुम्ही चूल पेटवा, कारण मला तर काही चूल पेटवता येत नाही. तर ते म्हणाले ठीक आहे, मी चूल पेटवतो, तुम्ही चहा ठेवा.
मग आम्ही छानपैकी कोरा चहा केला आणि विचार केला की छान चहा पिऊन आपण झोपायचं. तर आमचा चहा ठेवतोय आम्ही, तोपर्यंत साधारण एक 22-24 वर्षाचा अगदी छान गोरा मुलगा, असे थोडे लांब केस, मला तर अगदी माझ्या मुलाची त्या दिवशी प्रचंड आठवण आली. त्याच्यासारखाच तो जवळजवळ दिसत होता आणि तो कुठून आला माहित नाही. ते खरं म्हणजे बऱ्यापैकी जंगल होतं, आजूबाजूला अजिबात वस्ती नव्हती. आणि तो बाईक घेऊन आला आणि एका कॅरी बॅग मध्ये 7-8 प्रकारचे बिस्किटचे पुडे, म्हणजे पार्लेजी, गुड्डे, मोनॅको, असे 2-3 प्रकारचे 5-6 बिस्किटचे पुडे तो घेऊन आला आणि माझ्या हातात त्याने ती बॅग दिली. मैयाजी येलो बिस्किट खालो. आणि मी त्या नानांना सांगितलं, म्हटलं हे बघा आपल्यासाठी बिस्किटांची व्यवस्था झाली, तुम्ही चहा वाढवा. मी त्यांच्याशी बोलते तोपर्यंत तो निघून गेला. म्हणे कोण देऊन गेलं? म्हटलं एक मुलगा आला होता, आता तो देऊन गेला. म्हणे कुठे आहे मुलगा? तो मुलगाही गायब, ती बाईक पण गायब. म्हणजे ते दोघंही गेले गेट पर्यंत बघायला, त्यांना कोणाला बाईकही दिसली नाही, तो मुलगाही दिसला नाही. मला म्हणे असं कसं? म्हटलं हो आला होता तो, हे बघा माझ्या हातात कॅरी बॅग दिली. म्हणजे आणि त्यांना, म्हणजे तो त्यांना नाही दिसला. बरोबर. आम्ही 3 जण तिथे हजर असताना तो फक्त मला दिसला, माझ्या हातात ती बॅग देऊन गेला. म्हणजे असं म्हणतात ना की परिक्रमेत तुमच्या बरोबर देव, दानव आणि मानव ही 3 जण परिक्रमा करत असतात. त्याच्यातलं तुम्हाला ओळखायचं असतं देव कुठला आहे, दानव कुठला आहे आणि मानव कुठला आहे. दुसरं तुम्ही जे सांगितलं की कोणत्याही प्रकारची चिंता करू नका आणि परिक्रमेला निघा, तर मला बऱ्याच लोक फोन करून विचारत असतात की मला सोबत पाहिजे, परिक्रमेत कोण जाणार आहे तर सांगा. तर त्यांना मी सांगू इच्छितो की ताईंचं तुम्ही आता ऐका की तुम्ही कोणाची सोबतीची वाट बघू नका. तुमच्याकडे जर वेळ असेल आणि तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही एकटे परिक्रमेला निघा, तिकडे तुम्हाला सोबत आपोआप मिळणार आहे. आणि सोबत जरी नाही मिळाली तरी सुद्धा तुमचं काहीच वाकडं होणार नाही. ताई कशा एकट्या जाऊन आल्या तशी तुमची पण परिक्रमा नीट होईल. तर कृपया सोबतीची वाट बघून तुमचे वेळ वाया घालवू नका. परिक्रमेला जाण्यासाठी जी मनात तुमच्या इच्छा आहे तर लगेच तुम्ही निघा आणि परिक्रमा पूर्ण करा. सोबतीची परिक्रमेत काहीच गरज लागत नाही. मी फोनवरनं पण हे सांगतो लोकांना, पण मला फोन करून विचारतात की कोण सोबत असेल तर सांगा, मी इथून निघतोय. तुम्हाला लोक विचारतात. नाही, कसं आहे माहितीये का, असं म्हणतात की तुमची फक्त इच्छा असून चालत नाही, परिक्रमा तुमच्या इथे लिहिलेली असावी लागते. मग आता तुमचं पूर्व संचित, तुमचे कर्म, तुमचं प्रारब्ध हे दुसऱ्याशी मॅच कसं होणार? बरोबर. आणि तो 2-4 दिवसाचा प्रवास नाहीये की आपण मैत्रिणीला म्हणायचं की चल तू पण मला सोबत होईल. तिच्या इथे नाही लिहिलेली ती कशी येणार? आणि जर तिला त्या गोष्टीची ओढ नाहीये तर ती का 5 महिने सफर होणार? तिला तोपर्यंत ती इच्छाच होत नाहीये ना. बरोबर, तसंच आहे. आणि तुम्ही कोणालाही सोबत न्या परिक्रमेमध्ये. खरं म्हणजे प्रत्येकाची परिक्रमा वेगळी असते. तुम्ही अगदी सोबत पण गेलात तरी माई तुम्हाला वेगळं करते, अगदी 100% ही गोष्ट खरी. एकत्र राहतच नाही. कारण प्रत्येकाचा चालण्याची स्पीड, विचार करण्याची शक्ती, तुमचं संचित, त्यांचं संचित खूप फरक पडतो. माझ्याकडे तर मुलाखत देऊन गेलेत नवरा बायको, ते सुद्धा एकत्र नाही राहिले, 2 दिवस वेगळे चालले. मी तेच सांगते ना, कारण काहीही घडतं. ते पण वेगवेगळी, कारण काहीही घडतं, ते फक्त निमित्त असतं. तसं नाही, पण ते पण पूर्ण परिक्रमा एकत्र नाही करू शकले. तर तेच माझं सांगणं आहे की तुम्ही ज्यांना इच्छा झाली आहे त्याने कोणाच्या सोबतीची वाट बघू नका, तुम्ही निघा. तुमचा जर निश्चय पक्का असेल आणि मैयाचं बोलणं असेल. निश्चितच. आता माझ्या बरोबर एक गोरेगावचे अनिल बाबा होते. आम्ही परिक्रमेत बऱ्याचदा 4-5 ठिकाणी आम्ही भेटलो. त्यानंतर झालं असं की त्यांची इच्छा होती माझ्या बरोबर चालायची, परंतु त्यांचा फोन बंद होता. तर एक दिवशी आम्ही चालत चालत निघालो छान दोघंही. आणि नंतर झालं असं की आमचं, आता आम्ही सोबत चालायचं ठरवलंय तरी सुद्धा संध्याकाळी आमची झाली चुकामुक. ते कुठल्या तरी वेगळ्याच आश्रमाला थांबले आणि मला वाटलं ते पुढे गेले म्हणून मी पुढच्या आश्रमाला निघून गेले. बरोबर. म्हणजे जरी ठरवलं होतं की आपण चालतोय, आपण चालायचंय सोबत, तरी घडतंच की असं. बरोबर. नंतर परत ते आम्हाला 8-15 दिवसांनी परत कुठल्या तरी आश्रमाला भेटले. बरोबर. आजच्या तरुण पिढीला नर्मदा परिक्रमेबद्दल तुम्ही काय सांगाल? आजच्या तरुण पिढीला मी नर्मदा परिक्रमेबद्दल इतकंच सांगू इच्छिते
की अगदी थोडासा वेळ काढून एकदा परिक्रमा जरूर करा. भलेही तुम्हाला नोकरी निमित्ताने किंवा तुमच्या बिझी शेड्यूल मध्ये बसत नसेल तर त्यासाठी खंडित परिक्रमा हे सुद्धा एक प्रयोजन आहे. फक्त तुम्ही ते तितक्याच डेडिकेशनने करा. अगदी तुमची परिक्रमा 2-4 वर्ष चालली तरी काही हरकत नाही. तुम्ही जिथपर्यंत परिक्रमा कराल तिथे महंतांकडे किंवा त्या देवळात तुम्ही ते जल तिथे ठेवा, त्या महंतांना सांगा आणि परत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल परत तुम्ही तिथे जा, तुमचं जल घ्या आणि तुम्ही पुढे पादक्रांत करा. बरोबर. पण परिक्रमा एकदा जरूर करा वेळ काढून. कसं आहे ना, परिक्रमा केल्याने तुमची विचारधारा बदलते. तुम्ही आतून बाहेरून पूर्णपणे अगदी तावून सुलाखून स्ट्रॉंग कुठलंही संकट आलं तरी तुम्ही त्याची सामोरं जाण्याची आजची लहान शक्ती म्हणण्यापेक्षा तुमची तयारी असते, काहीही घडू द्या. आणि ते स्ट्रॉंगनेस येतो त्याच्यामध्ये, जीवनाचा अंतर्बाह्य बदल होतात. भारत देश तुम्हाला बघायला मिळेल, भारतातली लोक तुम्हाला बघायला मिळतील. आणि खरा भारत तो बघण्यासारखा आहे तो तिथेच आहे खेड्यामध्ये. तर तो आपण शहरामध्ये जो भारत बघतो तो खरा भारत नाहीये, जो खेड्यामध्ये आहे. खूप लोकांना हे पण प्रश्न असतात की परिक्रमेला जाताना किती पैसे घेऊन जायचे, किती पैसे लागतात, तुम्हाला किती खर्च आला, असाही प्रश्न मला लोक विचारतात. पण खरं सांगू का, परिक्रमा ही संकल्पना महत्वाची. तर ती जी परिक्रमा आहे ती तुम्ही पैसे नेले तरी होते, नाही नेले तरी होते. कारण तुमच्या खाण्यापिण्याचं नियोजनच वेगळं असतं. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की माझ्याकडे पैसे आहेत, माझी व्यवस्था होऊन जाईल, मी असं छान व्यवस्था करून घेईन. पण नाही. कसं आहे, तुमचा बँक बॅलन्स पण असतो, तुमच्याकडे एटीएम कार्ड पण असतं, पण मला एटीएम मशीन लागले पाहिजे ना, रस्त्याने मिळालं पाहिजे, तुमचं नेट चाललं पाहिजे जीपे करताना, तुम्हाला दुकानं लागली पाहिजे ना. तुमच्याकडे पैसे असतात, तुम्हाला दुकानं, तुम्हाला भूक लागल्यावर समोर दुकान लागलं पाहिजे आणि तिथे काहीतरी खाण्याची गोष्ट मिळाली पाहिजे. बरोबर. हे सगळं नियोजन माहीत असतं ना. आपण फक्त विश्वास ठेवायचा की आपण उपाशी राहणार नाही आणि ती आपल्याला राहू देणार नाही. बरोबर. तर ताई, तुम्ही कल्याणवरनं येऊन तुमचा मौल्यवान वेळ देऊन माझ्या चॅनलला तुमचे अनुभव सांगितले आणि ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचतील, त्यांना ते नक्की आवडतील. तर त्याबद्दल तुमचा मी मनापासून आभारी आहे. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.